आज आपण बनवणार आहोत बनवायला एकदम सोपी असणारी पण खायला खूप टेस्टी लागणारी अशी भरलेली सिमला मिरची। ही भाजी तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता। त्यासाठी इथे ह्या सिमला मिरची मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत। तर 8 ते 10 सिमला मिरची घेतल्या आणि शक्यतो जेव्हा आपण भरलेली सिमला मिरची बनवतो तशा लहान आकाराच्या ज्या मिरच्या असतात त्याच वापरायच्या। आता सगळ्यात आधी आपल्याला या सिमला मिरचीला अशा पद्धतीने चिरून घ्यायचे, जसं आपण भरलेलं वांग करण्यासाठी वांग्याला चिरून घेतो त्या पद्धतीने अशा प्रकारे। आणि यामध्ये जर जास्तीचं बी असेल, बिया जास्त असतील तर ते आपल्याला काढून टाकायच्यात। आता या कोवळ्या आहेत त्यामुळे यामध्ये बिया जास्त नाही आहेत। आता अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्या मी चिरून घेते। आता हे बाजूला ठेवूया आणि एका मिक्सरच्या जारमध्ये आपण 10-12 पाकळ्या लसणीच्या घालूयात आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून हे एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात। आता हे लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतले। आता एका बाउलमध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचे, त्यामध्ये घालूयात मीठ, थोडी हळद घालायची, अगदी थोडी घालायची, लाल मिरची पावडर, थोडासा गोडा मसाला आणि हे बारीक करून घेतलेलं लसूण कोथिंबीर आणि सोबतच यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे। आता हाताने असा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। मसाला तयार आहे। आता या मिरचीमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे। भरपूर मसाला घालायचा म्हणजे मिरची मस्त लागते। अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा। आता फोडणी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालूयात तेल। तेल तापू द्यायचे। तेल गरम झाले, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचे आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। आता यामध्ये घालूया शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो, आणि तो चांगला आपण परतून घेऊया। थोडंसं पाणी घालते मी यामध्ये। मसाला चांगला शिजवून घेऊया। मसाला शिजला की त्यामध्ये आपल्याला या मिरच्या घालायच्या आणि यावर झाकण ठेवून कमी फ्लेमवरती आपल्याला या मिरच्या शिजवून घ्यायच्या। 2-3 मिनिटांनंतर याचं झाकण काढायचं आपल्याला आणि याला एकदा हलवून घ्यायचं। अशा पद्धतीने वरची बाजू खाली केली। आता पुन्हा यावर झाकण ठेवायचे आपल्याला आणि कमी फ्लेमवरती मिरची व्यवस्थित शिजवून घ्यायची। तर 7-8 मिनटं झालेत, गॅस बंद केलेला आहे मी आणि बघू शकता भाजी तयार झाली आहे। मिरच्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, मसालाही छान कोरडा झालेला आहे। मिरची व्यवस्थित शिजलेलीही आहे आणि मसालाही यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे ह्या मिरच्या खायला खूप छान लागतात। तर खूप छान अशी आपली भरलेली सिमला मिरची झालेली आहे। नक्की करून पहा। रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा।